नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला एक नाश्त्याचा प्रकार बनवून दाखवणार आहे। त्याचं नाव तुम्ही ठरवा काय द्यायचे ते। त्यासाठी बघा, हरभऱ्याची डाळ मी 1 वाटी गच्च भरून घेतलेली आहे आणि भिजत घातली आहे। 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत। मुगाची डाळ 1 वाटी भरून भिजत घातलेली आहे। तर हे दोन्ही आपण स्वच्छ पहिलं धुवून घेऊया। डाळ स्वच्छ धुवून घेतलेली, ह्याचं पूर्णपणे पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे। पाणी ह्यात राहिलं नाही पाहिजे, कारण पाणी जर राहिलं ना तर ही जर आपण मिक्सरला बारीक केलं तर पातळ होतं। त्यासाठी पूर्ण पाणी आपण ह्याचं नितळून घेऊया। त्यासाठी बघा 3 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं चिली फ्लेक्स घेतलेलं आहे आणि ओवा थोडंसं चोळून टाकलेलं आहे आणि 2 चिमूट बघा पिवळं दिसतंय हिंग पावडर टाकलेली आहे मी। आता ह्या पिठामध्ये तुम्हाला वाटलं तर थोडं बाजरीचं पीठ टाकू शकता, नाचणीचं पीठ टाकू शकता। आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी आपल्याला हळद टाकायची आणि ही एकदम आपल्याला घट्ट मळून घ्यायचंय। चिली फ्लेक्स जर नसेल ना तर मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल। बघा अशा पद्धतीत घट्ट मळून घ्यायचं एकदम। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण डाळ टाकून घेऊया। नुसती मूग डाळीचं जरी केलं तरी चालेल। जर तुम्हाला चणा डाळ कुणी खात नसेल तर मूग डाळीचं पाहिजे असेल ना तरी केलं तरी चालेल। डाळ सगळी टाकून घेतलेली आहे। तर त्याचं साहित्य बघा, ही कोथिंबीर घेतली, थोडीशी देठा सकट घेतली, बघा कवळी कवळी देठं घेतलेले, थोडासा पुदिना घेतलाय, कारण कोणती पण गोष्ट खाल्ली तर पचायसाठी चांगली असते म्हणून हे पुदिना टाकते मी त्याच्यामध्ये। 1 गड्डी लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते आपण पिठामध्ये बघा चिली फ्लेक्स टाकले त्यामुळे ह्या हिरव्या मिरच्या कमी टाकायच्या तिखटाच्या। कढीपत्ता घेतलेला आहे, आल्याचे तुकडे घेतलेत बघा, 1 चमचा जिरे घेतलेला आहे छोटा, थोडासा ओवा घेतलेला आहे चोळून आणि 1 चमचा छोटा धने घेतलेले। आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि बारीक करून घेऊया। एकदम जास्त बारीक नाही करायचं आपल्याला बरं का, जसं आपण सांडगे वगैरे करतो ना तशा प्रकारे करायचे। बारीक करून घेतलेलं आहे बघा, जास्त बारीक आपल्याला करायचं नाही, अशा पद्धतीत करायचे। एखादी जर करताना डाळ जरी राहिली तरी चालेल। काढून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकायचे। आता हे मिक्स करून घेऊया। हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत होतं। तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं बघा अर्धा चमचा बेसन पीठ टाकायचं, म्हणजे त्याला थोडासा घट्टपणा येईल। पीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेतले, त्याच्यामध्ये बघा ही सफेद तीळ येते, 1 मोठा चमचा घेतलेला आहे, ह्या चमच्याच्या प्रमाणे घेतलेलं आहे। आणि मी ह्याच्यामध्ये बेसन पीठ का टाकलं की आपण हे मिक्सरला डाळ बारीक केली की नाही कधी कधी थोडीशी पातळ होती, कारण त्याच्यामध्ये कोथिंबीर पुदिना मी टाकलं होता। ते टाकायच्या अगोदर जरी तुम्ही बारीक केली ना तर एवढी होणार नाही बघा पातळ। आता आपण बनवून घेऊया। पिठाचा बघा एवढा गोळा घेतलेला आणि खाली गव्हाचं पीठ टाकायचं, नाहीतर तेल लावायचं। त्यापेक्षा तुम्ही गव्हाचं पीठ टाका, नाहीतर डाळीचं पीठ टाका, कोणतं पण पीठ टाका आणि हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे बरं का। आता आपण हे लाटून घेऊया। अशा पद्धतीत बघा करून घेतलेलं आहे, जास्त जाड पण करायचं नाही जास्त पातळ पण नाही, बघा अशा पद्धतीने करून घेतलं। आता ह्याच्यामध्ये हे जे आपण कालवून घेतलं होतं ना हे लावून घ्यायचं, छान होतात बरं का, 1 नंबर चवी लागतात। तुम्ही करून बघा, सगळीकडे असं पसरून घेऊया आपण ह्याला चांगलं। बघा अशा पद्धतीने मध्ये साईडनं आपल्याला ना थोडं थोडं लावायचं नाहीये, एवढंच लावायचं आणि चमच्याने लावा, कारण हाताने जर लावलं ना तर मग परत आपल्याला असं पलटी करून घेताना ना हात भरतो। बघा हे अशा पद्धतीत घ्यायचं, हे वरचं आपण जरी असं केलं तरी चालेल आणि मग हे हाताने असं करून घ्या आणि जी साईडला आलंय ना हे बघा हे असं आत घालायचं, बंद करून टाकायचं का, हे ना दोन्ही हाताने पकडायचं असं आत घालायचं। हे बघा असं तुम्हाला दाखवते मी, हे बघा हे असं हे उघडत नाही काय नाही बघा। हे बघा ही साईडचं आहे ना, तर हे बघा हे असं दाबून घ्यायचं अशा पद्धतीनं। त्यासाठी ना जी डाळ आहे ना त्याचं पीठ ना एकदम घट्ट करायचं। टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यावर बघा चाळण ठेवली, चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत ठेवायचं। आता मी अशा पद्धती सगळे बनवून घेते। सगळे बघा बनवून झालेले आहेत, तेवढ्या पिठामध्ये आपले हे 3 झालेले आहेत, 2 मोठे आणि 1 छोटं झालेलं आहे। आता ही मीडियम गॅसवर आपण 15 ते 20 मिनिटं वाफलून घेऊया। बघा 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत। हाताने असं चेक करायचं, जर चिकटलं तर म्हणायचं शिजलं नाही। आता हे चिटकलं नाही बघा बिलकुल, हे शिजलेलं आहे। आपण हे खाली उतरून घेऊया आणि थंड होऊन देऊया। थंड झालेले आहेत, आता आपण कापून घेऊया। तर तिरक्या कापायच्या आहेत बघा अशा, बघा अशा पद्धतीत कापायच्या, तेल लावायचं आणि अशा कापून घ्यायच्या। तुम्ही ह्याच्यापेक्षा पातळ पण कापून घेऊ शकता। बघा कापून घेतलेले आहेत अशा पद्धतीने, बघा किती छान लागले, तर 1 नंबर चव लागते। रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करा आणि ह्याला काय तुम्ही नाव द्याल ते पण सांगा। तेल गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये आता हे टाकून घेऊया, चांगलं कडक गरम झालेलं आहे। तर तुम्हाला मी 2 पद्धतीने दाखवणार आहे की तुम्ही कसे बनवून खाऊ शकता। आता हे थोडंसं चांगलं आपण भाजून घेऊया, हलवून घेऊया। हे तुम्ही काय टमाटर सॉसवर खाऊ शकता, असं कोरडं पण खाऊ शकता, एकदम छान चवीला लागते। ते तोंडी लावायला 1 नंबर आहेत बघा,
एकदम कलर चेंज होस्तोवर आपण ह्याला चांगलं हे करून घेऊया। आता हे आपण तळतोय तर तुम्ही म्हणाली तेलकट तेलकट होतं, तेलकट बिलकुल राहणार नाही, फक्त जर वरनं भाजल एवढंच ती तेलकट होते। नंतर तुम्ही जर काढले तर एकदम सुक्या सुक्या होत्या, फक्त चांगल्या भाजून घ्या। आता हे मी काढून घेते बघा, अशा मस्त झालेलं आहे ते। असं थोडंसं तेल नितळायचं, परत तेल राहत नाही ह्याला अजिबात। बघा किती मस्त अशा झालेल्या आहेत आणि ह्या ना तुम्ही प्रवासाला नेऊ शकता, 4 ते 5 दिवस राहतात बघा, बिलकुल खराब बिराब होत नाहीत, एकदम छान होतात। आता तुम्हाला जर असं बनवायला जर नाही आलेलं ना तर ह्यातलं तुम्हाला अजून एक सांगते, आपण करंजा कशा बनवतो तशा टाईप बी बनवल्या तर चालू शकतात। आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने दाखवते। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये थोडंसं एकदम तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही, 1 चमचाभर तेल टाकायचं छोटा, आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी कढीपत्ता आणि थोडंसं सफेद तीळ, आणि त्याच्यामध्ये आता हे आपण बनवलेलं टाकून घ्यायचं आणि ह्या बघा आता परतून घ्यायच्या चांगल्या असं। बघा किती मस्त असे भाजलेले आहेत ते, थोड्या तेलामध्ये भाजले तरी पण चालतात आणि ज्या तळून काढले तरी बी चालतात। तुम्हाला 2 पद्धतीने मी दाखवलेले आहेत कसे बनवायचे ते, तुम्ही ह्याचं नाव मला सांगा। आणि ही रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।